हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आपल्या सर्वांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा। आज आपण दसरा स्पेशल थाळी बनवणार आहोत। त्यामध्ये आपण काजू मसाला, पुलाव, खीर, पुरी, भजी हे सर्व बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण खीर बनवून घेऊ। येथे मी अर्धा वाटी ओलं नारळ घेतलेले आहे। आता यावरील काळा भाग काढून घेत आहे। नारळावरील सर्व काळा भाग इथे मी काढून घेतला आहे। आता याला कट करून मिक्सर जारमध्ये वाटून घेणार आहे। येथे तुम्ही किसणीने पण किसून घेऊ शकता। येथे मी खोबरं वाटून घेतलं आहे। अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे। येथे मी काजू आणि बदाम घेतले आहेत। याला आता तुपामध्ये भाजून घेऊ। पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घालून घेत आहे। तूप गरम झालं आहे। आता यामध्ये काजू बदाम भाजून घेत आहे। काजू आणि बदाम छान भाजून घेतले आहे। आता याला काढून घेऊ। याच पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेत आहे आणि वाटून घेतलेलं ओलं नारळ यामध्ये घालून घेऊया। तुपामध्ये याला छान परतून घेऊ। येथे मी गॅसची फ्लेम कमी केलेली आहे। नारळ छान तुपामध्ये भाजून घेतला आहे। दुसऱ्या गॅसवर दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं। बघू शकता दूध छान उकळलेलं आहे। आता हे दूध आपण पॅनमध्ये घालून घेऊ। गॅसची फ्लेम इथे मी कमी केलेली आहे आणि पॅनमध्ये सर्व दूध घालून घेतलं आहे। मिक्सर जारमध्ये मी 2 इलायची आणि भाजून घेतलेले 3-4 काजू बदाम हे बारीक वाटून घेतले आहे। ते यामध्ये घालून घेऊ आणि 3-4 काजू बदाम इथे मी काही बारीक कट करून घेतले आहेत। ते नंतर यामध्ये घालून घेऊया। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ आणि कमी गॅस फ्लेमवर याला उकळून घेऊया। 4-5 मिनिटं झाले आहेत। बघू शकता इथे मी छान खीर उकळून घेतली आहे। आता यामध्ये आपण कट करून घेतलेले काजू बदाम घालून घेऊया। हे छान मिक्स करून घेऊ। कमी गॅस फ्लेमवर 7-8 मिनिटं खीर छान उकळून घेतली आहे। सर्वात शेवटी अर्धी वाटी साखर घालून घेत आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त साखर घालून घेऊ शकता। साखर घातल्यानंतर 3-4 मिनिटं खीर उकळून घेतली आहे। बघू शकता खीर आपली तयार आहे। आता आपण काजू मसाला बनवून घेऊ। काजू मसाल्यासाठी मसाला तयार करून घेऊ। येथे मी कढईमध्ये थोडं तेल घालून घेतलं आहे। त्यामध्ये कांदा भाजून घेत आहे। कांदा येथे मी 1 मीडियम साईजचा उभा कट करून घेतला आहे। कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आहे। आता यामध्ये मी उभा कट केलेला 1 मीडियम साईजचा टोमॅटो घालून घेत आहे। याला पण परतून घेऊ। टोमॅटो पण येथे छान परतून घेतला आहे। आता 2 हिरव्या मिरच्या घालून घेत आहे। 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 5-6 काजू। आता हे सर्व छान परतून घेतलं आहे। आता यामध्ये पावडर मसाले घालून घेऊ। लाल मिरची पावडर इथे मी 1.5 चमचा घालून घेत आहे। 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर। इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाले घालून घेऊ शकता। सर्व मसाले इथे छान परतून झाले आहेत। आता गॅस बंद करून घेतला आहे आणि सर्व मसाला इथे मी मिक्सर जारमध्ये काढून घेत आहे। थंड झाल्यानंतर बारीक वाटून घेऊया। कढईमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलं आहे। तेल गरम झालं आहे। आता यामध्ये मी काजू घालून घेत आहे। येथे मी 1 छोटी वाटीमध्ये काजू घेतले आहेत। याला छान परतून घेऊया। गॅसची फ्लेम मी इथे कमीच ठेवलेली आहे। 2-3 मिनिटांनी पाहू शकता काजू छान इथे परतून झाले आहेत। आता याला काढून घेऊ। सर्व काजू मी इथे काढून घेतले आहे। आता याच कढईमध्ये मी वाटून घेतलेला मसाला घालून घेत आहे। तेल आहे त्यामुळे आता तेल घालायची गरज नाही आहे। आता यामध्ये आपण
वाटून घेतलेला मसाला घालून घेऊ. याला छान कमी गॅस फ्लेमवर परतून घेत आहे. यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे. 2-3 मिनटं मसाला छान परतून घेतला आहे. आता यावर झाकण ठेवून देऊया. 2-3 मिनटं झाली आहेत. आता चेक करूया. बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलं आहे. मसाला वाटलेल्या मिक्सर जारमध्ये मी गरम पाणी घालून घेत आहे. आता हे गरम पाणी आपण यामध्ये घालून घेऊ. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेत आहे. ग्रेव्हीला छान उकळी आली की यामध्ये काजू घालून घेऊ. आता हे परतून घेतलेले काजू आपण यामध्ये घालून घेऊया आणि कमी गॅस फ्लेमवर 3-4 मिनटं याला शिजवून घेऊ. 4-5 मिनटानंतर पाहू शकता ग्रेव्ही छान झालेली आहे. आता यामध्ये मी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे आणि 1 चमचा कसुरी मेथी घालून घेत आहे. बघू शकता काजू करी आपली तयार आहे. छान झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे. भजी करण्यासाठी येथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. 5 चमचे तांदळाचं पीठ यामध्ये घालून घेत आहे. भजी छान क्रिस्पी होतील त्यामुळे. 1 कांदा बारीक कट करून घेतला आहे ते घालून घेऊ. थोडी हळद घालून घेत आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेत आहे. 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे. बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आणि यामध्ये थोडं पाणी घालून बॅटर तयार करून घेऊया. बघू शकता भजीसाठी लागणारे बॅटर तयार आहे. आता आपण पुलाव बनवून घेऊ. येथे मी 1 वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून 1 तास भिजवून घेतले आहेत. कढई गरम झाली की यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झालं आहे. आता यामध्ये कांदा घालून घेऊ. येथे मी मीडियम साईजचा बारीक कट करून कांदा घेतला आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. बघू शकता कांदा छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा जिरे घालून घेत आहे. दालचिनी, छोटी इलायची, मोठी इलायची, तेजपत्ता, 2 लवंग, 2 मिरी घालून घेतले आहेत. येथे मी बारीक कट करून घेतलेला टमॅटो पण घालून घेतला आहे. आता याला परतून घेऊया. 2-3 मिनिट टमॅटो पण छान परतून घेतला आहे. आता यामध्ये मी अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे ते पण घालून घेत आहे. याला पण छान परतून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवर हे सर्व छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये मी थोडी हळद घालून घेत आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, हे पण छान परतून घेऊ. आता यामध्ये मी 1 मीडियम साईजचा बटाटो उभा कट करून घेतला आहे आणि वाटाणे यामध्ये घालून घेऊ. याला पण परतून घेऊया. यावर झाकण ठेवून देऊया. 2-3 मिनिटांनी पाहू शकता सर्व हे छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घालून घेत आहे. हे पण छान परतून घेऊया. सर्व छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालून घेत आहे. 1 वाटी तांदळासाठी येथे मी 1.5 वाटी पाणी घालून घेतलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेत आहे आणि यावर झाकण ठेवून देऊ. 10-12 मिनिटं झालेली आहे. तेथे मी 10-12 मिनिटानंतर गॅस बंद करून घेतला होता. बघू शकता पुलाव तयार आहे. मस्त झाला आहे. यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेत आहे. बघू शकता पुलाव खूप छान झालेला आहे. आता पुरीसाठी कणिक भिजवून घेऊया. येथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी
रवा घालून घेऊ आणि थोडं मीठ घालून घेत आहे। यामध्ये थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया। कणिक जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, छान मध्यम अशी कणिक मळून घेणार आहे। इथे मी कणिक छान मळून घेतली आहे। आता याला थोडं तेल लावून घेत आहे आणि याला अजून एकदा मळून घेऊ। कणिक मळून घेतली आहे। आता आपण 10-15 मिनिटे याला मुरण्यासाठी ठेवून देऊ। 10-15 मिनिटं झाली आहेत। आता आपण पुऱ्या लाटून घेऊ। येथे मी पेढेच्या साईजमध्ये पिठाचा गोळा घेतलेला आहे। आता याची पुरी लाटून घेऊया। येथे तुम्ही एक पोळी लाटून पण वाटीने याच्या पुऱ्या लाटून घेऊ शकता। येथे मी पुरी लाटून घेतली आहे। पुरी जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही, अशी मीडियम साईजची पुरी लाटून घेणार आहे। राहिलेल्या पुऱ्या पण अशाच लाटून घेऊया। पुऱ्या करेपर्यंत तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं। बघू शकता तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण पुऱ्या तळून घेऊ। येथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे। आता दुसऱ्या बाजूने याला पलटून घेऊया। बघू शकता दोन्ही साईडनं पुऱ्या छान तळून झालेल्या आहेत। आता काढून घेऊ आणि राहिलेल्या पुऱ्या पण अशाच तळून घेऊया। राहिलेल्या सर्व पुऱ्या इथे मी तळून घेतल्या आहेत। आता भजी तळून घेऊया। सर्व बाजूनी एकसारखी भजी तळून झाली आहेत। आता काढून घेऊया। तांदळाचा पापड तळून घेत आहे। बघू शकता पुरी, भजी, पापड, काजू मसाला, खीर आणि पुलाव हे सर्व तयार आहे। आता आपण थाळी तयार करून घेऊ। आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। आवडल्यास लाईक करा। पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत।